तुझा पहिल्या फेरीत केलेला तो पण फार अप्रतिम केला होतास आणि तू काय पाहिलंयस गगनवेदी नाटक? तर म्हटलं नाही. मग कसं काय तू हे सगळं केलंस? म्हटलं सर वाटलं त्या पद्धतीने मी केलं. फार अप्रतिम केलंस आणि फार पोटेन्शियल आहे तुझ्याकडे, तुझा नंबर लिह मला. आणि नंबर लिहून घेतला आणि मला म्हणाले अरुण नलावडेला ओळखतोस, कामं बघितलेस? तर म्हटलं हो सर, मी त्यांची सगळी राज्यनाट्य स्पर्धेची आणि सगळी नाटकं पाहिलं. त्याच्या खालोखाल नंबर लिहितो आहे, त्याच्या पावलावर पाऊल ठेवायचं लक्षात ठेवा. अरे वा. आणि ही गोष्ट 84ची वगैरे आहे. आणि अगदी न विसरता त्यांनी 86ला ज्यावेळेला माझं ग्रॅज्युएशन आणि वगैरे या सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या, त्यावेळेला रातराणीसाठी त्यांनी मला पहिल्यांदा बोलवलं होतं. पण ते काही होऊ शकलं नाही त्यावेळेला. अनेक कारणं होती, ती नको आपण ती डिस्कस करूया, कारण तो खूप नाजूक कप्पा आहे. ठीक आहे. तर ते त्यावेळेला काही होऊ शकलं नाही रातराणीचं. पण आठवणीने त्यांनी बोलवलं होतं. त्यांनी म्हणजे एक किस्सा सांगतो की म्हणजे त्याच्यासाठी मी ज्यावेळेला त्यांनी मला बोलवलं त्यावेळेला नेमकी माझे ना वडिलांचं 12वं चाललं होतं आणि मी सगळं असा त्या अवस्थेत मी त्यांचा फोन आला दुकानात. त्यावेळेला आई मला म्हणाली की मी आईला जाऊन म्हटलं की असं असं आई म्हणजे खूप खंबीर होते. आई म्हणाली की ठीक आहे, हे पाया वगैरे पड आणि जा तू जेवून जा नैवेद्य कर. म्हटलं बरं. आणि मी गेलो मयेकरांना भेटलो. मयेकर अरे काय रे? तर म्हटलं सर असं. अरे मग मला सांगायचं फोनवरती. बरोबर नाही काय नाही, अरे एक आमचं खूप महत्त्वाचं नाटक आणि तुझ्या कॅलिबरचा आणि तुझ्या वयाचा रोल आहे आणि तो तू करावाच अशी माझी फार इच्छा आहे, जो सतीश दादाने केला पहिला देवेंचा रोल जो आहे तो. आणि मच्छीदादांनी हे केलेलं होतं, प्रोड्यूस केलेलं होतं. मी गेलो तर खूप वेळा मे बी फोन केला असेल. मी गेलो त्यावेळेला पहिल्यांदा शिवाजी मंदिरच्या पायऱ्या चढलो होतो. गेलो वरती म्हणजे म्हणाले, म्हटलं सर मयेकरांनी चिठ्ठी दिली आहे ही काय कशासाठी वाचली? नाही नाही पण आम्ही माणूस बघला आहे ते काय आता ते झालं ते सगळं, आता काय ते नाही होणार. म्हटलं की ठीक आहे ओके. मग किती दिवस तुला किती फोन करत होते आमच्याकडनं वगैरे? तर म्हटलं पण मला नाही रिसीव्ह झाला सर. ओके मी निघालो. इकडे 25 रुपये नाईट देईन, करशील? मला काय म्हटलं सर मी सांगतो सर ओके असं म्हणून मी गेलो. आणि मयेकरांना झाला प्रकार येऊन सांगितला. मयेकरांनी माझ्या डोळ्यात पाहिलं, चिठ्ठी फाडली, डस्टबिनमध्ये टाकली आणि मला म्हणाले ज्या वेळेला तुझी वेळ येईल त्यावेळेला तुझी किंमत तू सांगायचीस आणि तू काम करायचं. सो ह्या काही गोष्टी असं तुम्हाला खूप बूस्ट करून जातात आयुष्यामध्ये. आणि मग त्याच मयेकरांनी 93ला ज्या वेळेला मी योगायोगाने 89ला मी BST जॉईन केली, तिकडे मयेकर होते. आणि काय मग सुरूच झालं. मग काळोखाच्या सावल्या काय राज्यनाट्य स्पर्धेसाठी माझ्यासाठी लिहिलं गेलं काय वगैरे अशी बरीच. तक्षक यासारखं नाटक मला BSTतनं करायला मिळालं. आणि मग 93ला हे गंध निशिगंधाचं नाटक कमर्शियलला करायचं होतं मोहन काकांना. त्यावेळेला मोहन काकांनी तक्षक याग पाहिलं होतं स्पर्धेला. तर हे म्हणाले की मी सांगतो त्या मुलाला जर तुम्ही घेणार असाल तर मी हे नाटक तुम्हाला देतो असं मोहन काकांना म्हणाले. मयेकर म्हणाले कोणाला? तुम्ही तक्षक याग पाहिलं त्यात जो महागुरू तो केवढा मोठा माणूस आहे, त्याला काही हे टीनेजर मुलाचं कॅरेक्टर आहे, मी त्याला बोलवतो असं म्हणून मग मयेकरांनी अरे ह्यांनी केला होता तो, नाही नाही डन डन डन. आणि मग पहिल्याच नाटकात जाहिरातीत आणि एका अफलातून भूमिकेत अविनाश नारकर हे माझ्यासाठी खूप मोठी. पण ऐश्वर्या, अविनाश नारकर हे नाव जसं रणांगणसाठी नंतर सगळ्यांना माहिती झालं, तसं तुमचं कुठलं नाटक की ज्याच्यामुळं ऐश्वर्या मुळात ऐश्वर्या नारकर कधी झाला? नाही, नारकर मी लग्नानंतरच झालं. नाही ते झालं म्हणजे लग्न कधी झालं आता ते मला माहिती आहे. 95ला झालं. आणि त्याच्या आधी 2च नाटकं केली होती मी माझ्या मुलांचं आणि गंध निशिगंधाचं. त्याच्यानंतरची सगळी प्रोजेक्ट्स मी ऐश्वर्या नारकरनी केली. पण तरी मला असं वाटतं की नाटकात तेवढं असं खूप आयडेंटिटी देणारं असं कॅरेक्टर मी आत्तापर्यंत नव्हतं केलं. म्हणजे सोनपंखी माझं पहिलं असेल की ज्याच्यात मला डबल रोल होता, जो छान लिहिला होता आणि त्याला मला स्टेटचं बेस्ट ॲक्ट्रेसचं अवॉर्ड पण मिळालं.
पण त्याच्या आधीची नाटकं मी सेकंडरी कॅरेक्टर्स करत होते आणि ती चांगली होती कॅरेक्टर्स नो डाऊट, पण तरीसुद्धा मी कम्फर्टेबल नव्हते. नाटक या माध्यमात मी तेवढी कम्फर्टेबल नव्हते जेवढी मी कॅमेरा मीडियाला मला खूप छान वाटायचं, किंवा चांगली चांगली म्हणजे फिल्म्स मी ज्या केल्या त्या लीडनी केल्या आणि ती कॅरेक्टर्स माझी म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती आहेत, फिल्म्स बघितल्या आहेत. पण नाटकाच्या बाबतीत तेवढं नव्हतं झालं. पण आता अलीकडे मी म्हणजे सोनपंखी नंतर खूप चांगली चांगली नाटकं केली. मग त्याच्यात आत्ताचं सोबत संगत आहे आमचं डेफिनेटली, की ज्याच्यात तर मला खूपच स्कोप मिळाला, कारण 4 डिफरंट कॅरेक्टर्स, ती पण मी कधीही आत्तापर्यंत न केलेली. म्हणजे प्रेक्षकांना असं वाटतं की आई शपथ ही करू शकेल का, असं असं वाटणारी ती कॅरेक्टर्स माझ्या नशिबाला आली आणि ते चांगलं नाटक मिळालं. कुमुद प्रभाकर आपटे पण दोघींचंच नाटक आहे आणि त्याच्यातही तो रोल खूप चांगला आहे. तर मला वाटतं की नाटकाच्या ह्याच्यात ग्रूमिंग माझं ॲज अ आर्टिस्ट आता सुरू झालं असावं असं वाटतं मला, कारण याच्या आधीची नाटकं डेफिनेटली चांगली होती. सोनपंखी तर त्यांनी मला खूपच स्कोप होता, छान कॅरेक्टर होतं, पण त्याच्यात अदरवाईज म्हणाल तर नाटकात तेवढी मी लक्षात राहणारी अशी कॅरेक्टर्स नाही केली. जशी अविनी, त्याची प्रत्येक नाटकं ही वाखाणण्यासारखी होती आणि त्यातली कॅरेक्टर्स ही लोकांच्या लक्षात होती, तसं माझं नाटकाच्या बाबतीत अजिबातच नव्हतं. बरं, तुम्हाला दोघांना एक कॉमन प्रश्न विचारतो. हां, कोणी कुठलं उत्तर द्यायचं ते तुम्ही ठरवा. कॉमन प्रश्न असा की दोघंही तुम्ही आर्टिस्ट, दोघंही कलाकार, दोघांनीही प्रत्येक तिन्ही मीडियममध्ये तुम्ही संचार केलेला आहे असं म्हटलं तर चालेल. तर मग तुमच्यामधला कलाकार एक, तुमच्यामधलं नवरा बायकोचं नातं दुसरं, हे 2 लेव्हलवरती तुम्ही एकमेकाचे ॲप्रिशिएटर किती, क्रिटिक किती आणि ॲडवायझर किती? मला असं वाटतं की म्हणजे ही भूमिका मी करू का नको असं. हां, हे बेसिक प्रश्न तर असतातच, पण म्हणजे त्याच्या सगळ्याच स्क्रिप्ट्स मी वाचते, कारण मी असं चटाचटा वाचून काढते आणि तो प्रत्येक पानावर खूप म्हणजे तो विचार करत असतो प्रत्येक गोष्टीचा, त्यामुळे त्याला वाचायला खूप वेळ लागतो. त्यामुळे त्याच्या सगळ्याच स्क्रिप्ट्स मी वाचते आणि त्याला एक जनरल गोष्ट सांगते की असं आहे या स्क्रिप्टमध्ये, आणि एक वरती बघता किंवा वरून बघता मला असं वाटतं की हे चांगलं आहे किंवा हे ओके नाही, ह्याच्यात अमुक पाहिजे, बेसिक एवढंच. पण बाकी त्याला सजेस्ट करणं किंवा अशी वेळ नाही येत, कारण मला असं वाटतं की मी तेवढा तो जितका विचार करतो तेवढी मी नाही करत, किंवा मला ते ॲक्टिंगमध्ये तसं नाही जमत. म्हणजे मी विचार करून एखादं कॅरेक्टर नाही करत, ते जसं करताना मला सुचत जाईल किंवा मला ते फील होत जाईल तशी मी ॲक्टिंग करत असते. पण त्याच्यामुळे ते मी त्याला सांगायला जाते, त्याच्यामुळे ॲडवायझर हा प्रश्न येत नाही. फक्त मला काय वाटलं हे मी सांगते की हे अशी गोष्ट आहे, हे छान असू शकतं, चांगलं होईल. आणि ॲप्रिसिएशन डेफिनेटली, म्हणजे ते रणांगण बघितल्यावर पण मी जाऊन मला असं खूप भरून आलं. मी सांगण्याची गरज नाही आम्हाला भासत बेसिकली. क्रिटिक आहे मी, म्हणजे मी अगदी लगेच सांगते हो हो अगदीच. आणि बरं, ॲडवायझर नाही पण तरी ठीक आहे, पण अरे ही भूमिका तू करावी अशी मला वाटत नाही असं म्हटलं तर ऑन ए स्केल ऑफ 1 to 10 तुमचा ॲडवाईस किती मानला जातो? पण भूमिका मला वाटतं की ती केल्यावरच आपल्याला कळते की अरे हे नको होतं करायला. असं एक दोन नाटकाच्या बाबतीत त्याचं झालं होतं आणि म्हटलं तर की का केलं होतंस, म्हणजे कशासाठी, म्हणजे नको होतंच करायला. काही काही वेळेला तो कसं होतं शब्दाला किंवा एक मित्र म्हणून तो खूप अडकतो, म्हणजे तेव्हा तो प्रोफेशनली विचार नाही करत, तेव्हा त्याचं की नाही करूया ना, काय फरक पडतो, त्याला उपयोग होतो ना. एकतर सांगू का अजय दादा, मला खूप स्पॉन्टिनियसली जगायला खूप आवडतं. म्हणजे त्यावेळेला त्या क्षणाला मला जो एक इनर माझा एक हे देतो ना, त्याप्रमाणे मी वागतो. मी प्लॅन करून वगैरे ना असं आयुष्य जाईल, कारण मी नोकरी करत होतो. आत्ता कसं आहे की त्या मंडळीनं खूप तसं करावं लागतं की आता माझं करिअर मला प्लॅन करायचं आहे. करिअर करण्याचा विचारच नव्हता डोक्यात. नोकरी करत होतो, नोकरी करता करता स्पर्धा अमुक तमुक सगळं करत होतो. ते करता करता व्यावसायिकला आलो. व्यावसायिकला करताना सुद्धा BST जॉब करून मी जवळ 2003ला मी जॉब सोडला. तोपर्यंत मी हे सांभाळून ते सगळं करत होतो. त्यामुळे तो माझ्याकडेच मायालेखी मुद्दाच नव्हता. म्हणून माझ्या डिसिजन्स आहेत ना, या खूप काही काळाला स्पॉन्टिनियस असतात की माझ्या करण्यामुळे, माझ्या कामामुळे समोरच्या माणसाचं काही आणखीन काही होत आहे का, अशा ह्याच्यात सुद्धा काही कलाकृती केलेल्या आहेत. म्हणजे ठीक आहे, पण त्या 1-2 असतील, पण आत्ता नाही असं करत मी. पण ती काम करताना मी माझा अट्टाच असतो. म्हणजे की कसं आहे, एकतर बेसिकली ना ती मुळात तिचं डिसिजन आहे ना, त्याच्यात ढवळाढवळ मी नाही करत. पण तिने जर मला विचारलं, काही वेळेला मी बोललो नाही, तू रिॲक्ट नाही झालास काही,
ठीक आहे, म्हणजे तू हे केल्यानंतर त्याच्यात दुसरं कोणीही करू शकतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी नेहमी शोधत असतो ना, अजूनही मी म्हणजे मला माहिती आहे की शी हॅज गॉट ट्रिमेंडस पोटेन्शियल, ट्रिमेंडस. अजून ना त्याचं एक्सप्लॉयटेशन झालेलं नाही आहे, किंवा तिने त्या गोष्टीकडे, काय कळलं असं होतं ना, आपल्यात किती बारूद आहे ते आपल्याला कळत नाही. सो अजून त्या बारूदकडे लक्ष गेलेलं नाही. सो आत्ता ही आमची सुरुवात आहे आणि तिला त्याचं रिअलायझेशन करून देणं हे मी माझं काम केलेलं आहे दरवेळेला. म्हणजे लग्नानंतर ती असं म्हणत होती, हे जाऊ दे, मी पण नोकरी अमुक तमुक वगैरे सगळं बघते, बँकेच्या एक्झाम्स अमुक तमुक, 9 ते 5 छान असं. मी म्हटलं नाही. मी तिचे फोटोग्राफ्स पाठवले अनेक ॲड फिल्म्स एजन्सीजना आणि अमुक तमुक वगैरे. मग तिला पहिली हॉर्लिक्सची जाहिरात मिळाली. ती हॉर्लिक्सची जाहिरात बघून VK नायकांनी तिला चित्रपटासाठी ऑफर दिली आणि मग तिचं सुरू झालं. सो तिला माहीत नाही आहे ते. बरं, तिच्यातनं खूप एक नॅचरल प्रवाह आहे जो नटाला खूप पुटॉन असा करावा लागतो बऱ्याच वेळेला. शिक्षण अमुक तमुक तसं नाही आहे. तिच्याकडे एक ओघवता प्रवाह आहे. तो किती आहे तो तिला काय वेळेला कळत नाही. सो तसा दिग्दर्शक एखादा समोर, जसं आता सोबत संगत करताना संपदा होती. सो आता आम्ही कसं केलं आहे, आमचं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस, की ज्याला आपल्याला काय म्हणायचं आहे आपलं. मला ना आठवतं, डॉक्टरांनी मला एकदा सांगितलं होतं, डॉक्टर जब्बार पटेलांनी, की एक स्टेज अशी येते की ज्या वेळेला तुम्हाला करावं लागतं की माझ्यासाठी काय आहे ते तुम्हाला शोधावं लागतं, आणि ते शोधून तुम्ही ज्या वेळेला करताना त्यावेळेला तुम्ही लंबी रेसकी असता. अदरवाईज तुमच्यातला शोध बाकीच्यांचा थांबलेला असतो. सो तुम्ही ते खूप शोधक असणं फार गरजेचं आहे. जवळजवळ 15 वर्ष रंगभूमी, चित्रपट, चित्रमालिका याच्यामध्ये काम केल्यानंतर सुद्धा अजून आम्हाला काहीतरी शोधायचं आहे, आणि तो शोध घेण्यासाठी आमच्यामध्ये जी ऊर्जा आहे, जो कलाकार एक दडलेला आहे, त्याला योग्य नाही जर का दुसरा कोणी देत नसेल तर तो आम्हालाच द्यायला पाहिजे, या हेतूनं इतका वर्षांचा अनुभव असताना सुद्धा स्वतःचं प्रोडक्शन हाऊस करणं आणि त्याच्यामधून अप्रतिम नाटकांची निर्मिती करायचा ध्यास घेणारं असं हे कलाकार जोडपं, त्यांच्याशी आपण गप्पा मारल्या. अविनाश, ऐश्वर्या, अगदी म्हणजे धकाधकीच्या या वेळामध्ये सुद्धा मुद्दाम प्रुडंट मीडियाच्या या गजाली कार्यक्रमामध्ये गप्पा मारायचं तुम्ही कबूल केलं, त्याबद्दल सगळ्यांच्या वतीनं तुमचे आभार मानतो.